सांगली जिल्ह्याची राष्ट्रवादी ही शरद पवारांच्या मागेच. जिल्ह्यातील आमदार पदाधिकाऱ्यांनी जाहीर केली भूमिका. राज्यातील नाट्यमय घडामोडीनंतर आता राज्यभर राष्ट्रवादीतील दुफळी दिसून येत आहे. मात्र सांगली जिल्ह्याची राष्ट्रवादी ही शरद पवारांच्या मागेच ठामपणे उभे असल्याचे आज जाहीर करण्यात आले आहे. सांगली जिल्ह्यातील राष्ट्रवादीचे सर्व पदाधिकारी आणि आमदार यांनी आपण शरद पवारांच्या सोबतच असल्याचे जाहीर केले आहे. आज राष्ट्रवादी कार्यालयात आयोजित पत्रकार बैठकीत आमदार तासगावच्या सुमनताई पाटील, शिराळ्याचे आमदार मानसिंगराव नाईक आणि विधान परिषद आमदार अरुण लाड यांनी उपस्थिती लावत सांगली जिल्ह्याची राष्ट्रवादी ही जयंत पाटील यांच्या नेतृत्वाखाली शरद पवारांच्या मागेच ठामपणे असल्याचे राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी जाहीर केले आहे. परवा राज्यामध्ये ज्या राजकीय घडामोडी घडल्या त्या पार्श्वभूमीवर सांगली जिल्ह्यातले राष्ट्रवादीचे सगळे नेते मंडळी, आम्ही देशाचे अध्यक्ष पवारसाहेब, राज्याचे अध्यक्ष जयंत पाटील साहेब यांच्या पाठीमागं ठाम उभा राहण्याची भूमिका त्या जिल्हा ग्रामीणच्या सगळ्या आम्ही आमदार असतील, माजी आमदार असतील, पक्षाचे पदाधिकारी असतील, सगळ्यांनी मिळून हा निर्णय घेतला आहे. उद्याच्या 5 तारखेला पवारसाहेबांनी मुंबईला मीटिंग बोलवल्या. जे पवारसाहेब 5 तारखेला आम्हाला संदेश देतील तो संदेश घेऊन आम्ही लोकांच्यामध्ये जाऊ आणि लोकांच्याशी बोलू आणि परत राष्ट्रवादी पक्ष आहेच आता ताकद, त्यामध्ये आणखी ताकदवान करण्याचा प्रयत्न पुढल्या काळामध्ये आम्ही या ठिकाणी निश्चितपणे. सांगली जिल्ह्यातून खूप तिकडे गेलेले ना? सांगली जिल्ह्यातलं कोणी तिकडे गेले? 2 नगरसेवकांची नावं येतात त्या शहरातलं. तुम्ही उद्या प्रेस आहे ना, उद्या विचारा ना. हा बोल. आज आबासाहेबांना गरीब कुटुंबातून गृहमंत्रीपद आणि उपमुख्यमंत्रीपद पद देऊन एवढं मोठं केलं. आबा असते तर आबांनी हीच निर्णय घेतला असता पवारसाहेबांच्या बरोबर राहायचं. आम्ही तेच निर्णय घेतो पवारसाहेबांच्या. आबा असते तर ही वेळ आली नसती. आम्ही ज्यावेळी 5 साली राष्ट्रवादीत आलो त्यावेळी व्हिडिओ कोणी आम्हाला पवारसाहेब थोडं राष्ट्रीय भूमिकेत जात आहेत, तुम्ही त्यांच्या मागं जावा असं आम्हाला सांगितलं. कारण व्हिडिओ कोणी आयुष्य निरपेक्ष शक्तीहून काढलं, आम्हालाही तशाच पद्धतीने उभा केली. आज राष्ट्रवादी पवारसाहेब जयंत पाटील साहेब जर निरपेक्ष शक्तीहून समाजात आहे, पक्षात आहे आणि आम्हाला त्यांची भूमिका आवडलेली आहे आणि त्यांच्या भूमिकेत आम्ही निघालेलो आहे. शर्वरी सबस्क्राइब करा तिचा जागर न्यूज. शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.